आपण जे हे आंबे पाहत आहात हे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पिकून तयार झालेले आंबे आहेत व ते परिपक्व झालेले आंबे झाडावरून खाली पडलेले आहेत. हापूस आंबा हा फळांचा राजा. त्याचं नुसतं नाव काढलं तरी तोंडाला पाणी सुटतं. पण हाच हापूस आंबा आता संकटात पडला आहे. कारण हापूस आंब्यावर केली जाणारी रासायनिक औषधांची फवारणी तसेच हे हापूस आंबे मार्च एप्रिलमध्येच झाडावरून काढले जातात. खरं पाहता आंबा हा मार्च एप्रिल महिन्यात कधीच परिपक्व होत नाही. मग तो हापूस असो किंवा रायवळ असो किंवा मानखुर्द असो. आंबा हा खऱ्या अर्थाने परिपक्व होतो तो मे महिन्याच्या साधारण 20-25 तारखेनंतर. पण पैसा कमवण्याच्या नादात हे आंबे मार्च एप्रिलमध्ये झाडावरून काढले जातात व बाजारात विक्रीसाठी पाठवले जातात. जेव्हा एखादा व्यक्ती आंबा पेटी विकत घेतो व पेटीतील आंबे जेव्हा घरी जाऊन कापतो तेव्हा त्याच्या लक्षात येते की पेटीतील काही आंबे हे काळे पडले आहेत तर काही आंब्यांना सुरकुत्या पडल्या आहेत. आंबे हे काळे व सुरकुत्या पडल्यासारखे दिसतात त्याचं नेमकं कारण म्हणजे ते आंबे हे कोवळे असतात. त्यामुळे ते काळे व सुरकुत्या पडल्याप्रमाणे दिसतात. काही आंब्यांमध्ये लाशा पडतो म्हणजे कल्टारचा वापर आंब्याच्या झाडावर केल्यामुळे आंबा बाहेरून चांगला दिसतो पण कापल्यावर कापसासारखा काही भाग कडक पांढरा झालेला दिसतो. कल्टारचा वापर केल्यामुळे झाडाला 4-5 वर्ष भरपूर आंबे येतात पण त्यामुळे आंब्याच्या झाडाचे आयुष्य कमी होत जाते व फळाची चव देखील बदलते. याउलट रायवळ आंब्यावर रासायनिक औषधांची फवारणी होत नाही. रायवळ आंब्याला खत घातले जात नाही त्यामुळे रायवळ आंब्याची चव ही अप्रतिम लागते.
आता आंब्यानंतर कोकणात दुसरे संकट आले आहे, ते म्हणजे कामासाठी माणसे मिळत नाहीत. नारळाच्या झाडावर चढून नारळ काढण्याकरता माणसे मिळत नाहीत. सुतार काम करायचे असले तरी माणसे मिळत नाहीत. पैसा देऊनसुद्धा काम करण्याकरता माणसे कोकणात मिळत नाहीत. कारण त्यांची कारणे ठरलेली असतात. आज येतो, उद्या नक्की येतो, अशी फक्त नवीन नवीन कारणं सांगितली जातात. त्यामुळे कोकणात आता UP, बिहार, नेपाळ या ठिकाणाहून अनेक माणसे कोकणात यायला लागली आहेत. आपला 1000 किलोमीटरचा गाव सोडून ही माणसे कोकणात येतात व मेहनतीने काम करत त्याचा मोबदला घेऊन जातात. आज कोकणातील आंबा, काजू यांच्या बागा हे नेपाळी बांधव प्रामाणिकपणे सांभाळतात. डिसेंबर महिन्यात म्हणजे आंब्याला जेव्हा मोहर येतो तेव्हा हे नेपाळी बांधव कोकणात येतात. आंबे काढून झाल्यानंतर म्हणजे जूनच्या साधारण 1 तारखेला आपल्या गावी परत जातात. महिना 10 ते 12 हजार पगार ते मिळवतात. त्यांच्या या प्रामाणिकपणा व मेहनतीच्या कामामुळे कोकणी माणसाला काम देण्याऐवजी नेपाळी बांधवांना काम देणे जास्त पसंत करतो. कारण कोकणी माणूस काम करण्याची तयारी दाखवण्यापेक्षा कारणे सांगणे जास्त पसंत करतो. त्यामुळे आज तो मागे पडत चालला आहे. आता कोकणी माणूस काम करण्यासाठी UP, बिहार व नेपाळच्या लोकांना बोलवतो आणि म्हणतो, येवा कोकण आपलाच असा. सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा. आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.